नमस्कार मित्रांनो, नेहमीसारखं आज मी तुम्हाला फिरायला घेऊन आलो आहे आणि आज मी आलो आहे गोव्यामध्ये. आणि गोव्यामध्ये असणारं एक सुंदर मंदिर आज तुम्हाला मी दाखवणार आहे. हे मंदिर आहे कांकोनामध्ये, म्हणजे साऊथ गोव्यामध्ये, आणि ते मंदिर आहे मल्लिकार्जुन देवस्थानाचं. आपण आज आलो आहे मल्लिकार्जुन मंदिराला. मल्लिकार्जुन देव जो आहे किंवा देवस्थानचं हे ठिकाण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित पाहायचं आहे. याच्यासोबत थोडंसं गोवा एन्जॉय करायचं आहे, गोवा फिरायचं आहे. गोव्यातली सुंदर मंदिरं आणि बीचेस मी तुम्हाला आठवणीने दाखवणार आहे. यासाठी कनेक्टेड राहा. स्टे विथ मी ऑन लाईफ इन वाईल्ड लाईफ. मी उमाकांत. गोव्यात असणारं हे श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर म्हणजे भगवान शिवशंकर यांचा मल्लिकार्जुन अवतार मानला जातो. हे मंदिर भारतातील गोवा या राज्यात दक्षिण गोव्यातील कांकोना या तालुक्यात येते. हे मंदिर गोव्यातील सर्वात जुने मंदिर म्हणून ओळखले जाते आणि संपूर्ण पर्वतांनी वेढलेल्या दऱ्याखोऱ्यांच्या सुंदर नैसर्गिक वातावरणात हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराच्या घुमटाजवळील एका फलकावर क्षत्रिय समाजाच्या पूर्वजांनी लिहिलेल्या लिखाणानुसार हे मंदिर साधारणतः 16व्या शतकाच्या मध्यात बांधलं गेलं असावं असे मानले जाते. तर सन 1778 मध्ये त्याचे नूतनीकरण करण्यात आले. गोव्यात सुमारे 14 मल्लिकार्जुन देवस्थानं आहेत. या सर्व देवस्थानांमध्ये उल्लेखनीय साम्य म्हणजे सर्वच्या सर्व मूर्ती इथं दंडगोलाकार आकारात आणि त्रिशूलासह धातूंच्या मुखवट्याने झाकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या दंडगोलाकार आकाराच्या मूर्तींना स्थानिक लोक निराकार म्हणून ओळखतात. या मूर्ती बहुधा पश्चिम दख्खन प्रदेशात नाथ संप्रदायात प्रचलित होत्या. ही स्वयंभू लिंगे आहेत असं मानलं जातं. इथल्या नोंदीनुसार मल्लिकार्जुनाची 2 प्राचीन मंदिरे आसगाव आणि बार्देस इथं अस्तित्वात होती, परंतु पोर्तुगीजांनी ती उद्ध्वस्त केली. या मंदिरात जवळजवळ 60 हिंदू देवता आहेत. अशी आख्यायिका आहे की पूर्वीच्या काळी राक्षस मल्ल हा पांडवांच्या बंधूंपैकी अर्जुनाशी लढत होता. त्यावेळी भगवान शिवशंकरांनी शिकारीचे रूप धारण करून मल्लाचा वध केला आणि अर्जुनाचे रक्षण केले, म्हणून त्याला मल्लिकार्जुन असे नाव पडले. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या शृंगारपूरमध्ये प्रचलित राजघराणे असलेल्या सूर्याजी सुर्वे यांचा मंदिराच्या इतिहासाशी संपर्क येतो. मंडपातील एक लाकडी खांब मंदिरातील दैवज्ञ स्तंभ म्हणून ओळखला जातो. या खांबावर पुराण आणि महाभारतातील देखावे कोरलेले आहेत. मंदिरातील गाभाऱ्यात असणाऱ्या दरवाजांच्या दोन्हीही बाजूला द्वारपाल आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर बांधकाम असलेले हे मंदिर नक्कीच गोव्यात गेल्यानंतर पाहण्याजोगं आहे. बऱ्याचदा असं होतं, मंदिर पाहताना तुम्ही मंदिर पाहता आणि तिथून वरती निघून जाता, तर असं न करता मंदिराजवळ असणारा एक छोटासा भाग आहे, कुंड आहे, एक खूप सॅक्रेड आहे आणि पुरातन कुंड आहे. ते आठवणीनं पाहायला या. खूप सुंदर दिसतं. मी याचा एक व्हिडिओ बघितला होता, म्हणलो ठीक आहे आज जाऊन यायचं. आपण कुंडाच्या आसपास जाऊन येऊ. गेट बंद आहे बहुतेक, परंतु वरून तरी आपल्याला कुंड नक्कीच पाहता येईल. मल्लिकार्जुनचं जे मंदिर आहे त्या मंदिरातलं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे असं मानलं जातं आणि या पाण्याने पूर्वी अभिषेक होत होता असं मानलं जातं. मल्लिकार्जुन मंदिर तुम्ही पाहिलं, त्याच्यानंतर जरा पुढं आल्यानंतर अशा पायऱ्या लागतात आणि या पायऱ्यानं थोडंसं वर चढायचं. तिथं पार्वतीचं मंदिर आहे जे तुम्हाला पाहायला मिळतं. आणि आपल्यासोबत आपले ट्रॅव्हल पार्टनर, आपले होस्ट
आहेत सौरभ नार्वेकर, जे स्वतः आता फिट अँड फाईन दिसतात. सौरभ, गोव्याचा नाईटचा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे रस्ते कसे आहेत गोव्याचे? क्लीन आणि सुंदर आहेत. खूप कचरा दिसला नाही मला कुठे, परंतु येताना जो रस्ता होता खराब लागला. खूप वेळ झाला ॲक्च्युली. ऑलमोस्ट रात्री आम्ही 3 वाजता पोहोचलो. आणि गोव्याची नाईट लाईफ एन्जॉय करण्यापेक्षा सकाळची मंदिरच एन्जॉय करा. ग्रेट. आणि ही सौरभनं अगदी परफेक्ट वाक्य बोललेलं आहे. गोव्याची नाईट लाईफ एन्जॉय करण्यापेक्षा गोव्यातली सकाळी लवकर उठून मंदिरं एन्जॉय करा. खूप भारी वाटतं, कारण की खूप अप्रतिम आहेत. पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल, निगेटिव्ह एनर्जी जाईल. ग्रेट. पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल आणि निगेटिव्ह एनर्जी जाईल. आपण आता चाललो आहे पार्वती मंदिराकडे. येणारं भवितव्य हे चांगलं राहील. अगदीच. हो, बरोबर आहे, पॉईंट आहे. पार्वती मंदिराकडे आलो आहे आम्ही. 100-125 पायऱ्या आहेत, तेवढ्या चढून आलो. छोटंसं पण वरच्या बाजूला आहे ज्या पार्वती मंदिराचं. आपण तिथं दर्शन घ्यायचं आहे, इथून आपण बाहेर पडायचं. देवी पार्वतीचं मूळ सांगायचं मानलं जातं. ही मूर्ती खूपच प्राचीन आहे, साधारणतः 8व्या शतकातली असावी, कारण मूर्तीचं जे कोरीव काम आहे त्याच्यावरून लक्षात येतं. परंतु मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे गोव्याच्या या पट्ट्यात बऱ्यापैकी घाम फुटतो आहे, नाही वेगळं सांगणार होतं. गोव्याच्या पट्ट्यात बऱ्यापैकी प्रत्येक मंदिरात तुम्हाला शूटिंग करता येतं, फोटो काढता येतात. आणि ती चांगली गोष्ट आहे. आपली संस्कृती, आपलं कल्चर, आपल्या परंपरा त्या बाहेर दाखवतात आणि त्यांना दाखवाय स्कोप मिळतो. आपल्याकडे बऱ्याच मंदिरात रिस्ट्रिक्शन्स आहेत आणि मग फोटो काढायचे नाहीत, हे नाहीत ते नाहीत. हे आवडत, काही जणांना आवडतं, काही जणांना आवडत नाही. शेवटी चॉईस ज्याचा त्याचा आहे. परंतु ही संस्कृती, हे कल्चर पाहायला मिळतं, ते खूप गरजेचं आहे आणि ते असावं, म्हणजे असं अलाउड असावं असं मला वाटतं.